आपण कितीतरी पालक समोर बसलेलो आहोत. आपल्या पाल्यांना घडवण्यासाठी मुळात आपण आणि त्यांनी सांगितलेला शिक्षक हा फार महत्त्वाचा आहे. त्यांची मुळात पारख जर त्यांच्या संगीताची जरी कोणी केली, मला वाटतं त्यांच्या शिक्षकाने केली. त्याने आपल्या गुरूंचा उल्लेख परत परत केला. आपण म्हणतोय की गुरु शिष्य परंपरेतनं या ठिकाणी ते पोहोचलेले आहेत आणि तीच परंपरा त्याने पुढे चालू ठेवली. त्यांच्याकडून त्यांचे कितीतरी शिष्य आजही त्यांच्याकडे शिक्षण घेऊन या गोमंतकामध्ये, गोमंतकाच्या बाहेर देशभर कितीतरी शिष्य त्यांचे तयार झालेले आहेत. आणि हे सगळं करत असताना सुद्धा पंडितजीने गोमंतकातून जरी बाहेर गेले तरी आपली नाळ या पूर्ण गोमंतकाशी त्यांनी तशीच टिकवून ठेवली. आणि या गोमंतकामध्ये आपण म्हणतोय की नाट्यसंगीत असेल, शास्त्रीय संगीत असेल, म्हणजे भाऊसाहेब बांदुरकरांपासून त्याचे धडे किंवा त्याला एखादी उभारी देण्याचं काम जर कोणी केलं असेल, सम्राट संगीत संमेलन किंवा बाकी सम्राट संगीत संमेलनातनं आपण केली आहात. या गोमंतकातील सगळे लोक आपल्याबद्दल कृतज्ञ आहे. आणि खरोखरच मला वाटतं याही पुढे हा गोमंतक हे आपल्या संगीतातील जे आपल्याला हा आपल्या सदोदित ऋणी लागेल, आपल्या हातून या गोमंतकामध्ये संगीताच्या क्षेत्रात अजूनही मोठं काम व्हावं ही इच्छा मनी बाळगतो. आणि जी लोकप्रियता आहे आणि त्याने आपल्या गाण्याला व आकर्षक व्यक्तिमत्वाने व्यक्तिमत्वाच्या जोरावर आज संगीत रंगभूमीवर एक छापा पाडलेली आहे. आणि म्हणूनच आज 75 वर्ष सातत्यानं या संगीत क्षेत्रामध्ये त्याचप्रमाणे परफॉर्मर आहेच, परंतु जे शिष्य त्यांनी घडवलेले आहे आणि त्यांचे शिष्य आज तरुण कलाकारांना आज घडवत आहे. खरं म्हणजे त्यांनी ज्या वेळेला कलेला प्रसिद्धी नव्हती, ज्या वेळेला कलेला मान्यता नव्हती, अशा वेळी बुवांनी आपलं सर्वस्व जे आहे ते ह्या संगीत क्षेत्रामध्ये तन मन सगळं लावून आज संबंध जगभरात एक नावलौकिक संपादन केलेलं आहे. की पंडितजींनी जी गोव्याची सेवा केली, अमृताचे स्वर हे नावच आम्ही त्यांना दिले आणि आपल्या प्रभेने या सगळ्या गोव्याची प्रभा फाकून ठेवली आहे. अशा पंडितजींना जर गोव्यातर्फे येणाऱ्या सहस्रचंद्र दर्शनापूर्वी पद्मश्री किंवा त्यापेक्षाही पुढचा पुरस्कार जर प्रदान झाला तर गोव्यासाठी ही एक सुखद आणि अभिनंदनीय गोष्ट करावी. तू गा आता ठीक आहे, मी गायला. आता माझं वय तसं नव्हतं. आम्ही फुटबॉल खेळत होतो या ग्राउंडवरती. फुटबॉल खेळायची भयंकर आवड होती मला. आणि या माड्यातला ग्राउंड आहे ना, त्या ग्राउंडवरती मी फुटबॉल खूप खेळलोय आणि वडिलांचा मार पण खूप खाल्लाय. अभ्यास कर, फुटबॉल कसला खेळतोय असं म्हणायचे. पण आम्हाला काय कळायचं, आम्ही फुटबॉल खेळतच जायचो. दररोज चुकून चोरून हळूच फुटबॉल खेळून घरी यायचो. पण हे आयुष्य गेल्यानंतर त्या नव्याण्या स्कूलमध्ये मी 2 गाणी म्हटली. ती सुरेशबुवा हळदणकरांची होती. त्यांची रेकॉर्ड माझ्याकडे होत्या, वडिलांनी आणलेल्या. ती 2 गाणी मी म्हटल्यानंतर तुम्हाला सांगू, तिथे बलिक भयंकर मोठं होतं. 3-4 हजाराचा पब्लिक होतं त्या नव्याण्या स्कूलच्या ग्राउंडवरती. आणि ती गाणी म्हटल्यानंतर सगळ्यांना आवडली. आणि आवडल्यानंतर हे आमच्या मडगावचे जे काय प्रतिष्ठित लोक होते ना, त्या प्रतिष्ठित लोकांनी माझ्या वडिलांना सांगितलं, अरे याला गाणं शिकवा, हा गाणं. आता खरं सांगू, तुमच्याकडे जागा नव्हती हो. आम्ही बाहेरच्या फुटपाथवर झोपत होतो, मी आणि भाऊ, माईमच्या मॉडर्न लॉन्ड्रीच्या खाली. मला काय कळे ना, आम्ही इथे झोपतोय, कुठे जायचे, काय ही मला ते अंदाजच येत नव्हता काही. मी सुरेश बाबाकडे दररोज जायचो आणि यायचो. तर त्याने मला इथे एकदाच विचारलं, काय रे तू राहतोस कुठे, कुठे काय करतोस इथे, कोणाकडे राहतोस. मी म्हटलं बा असं असं राहतो. मी आपलं सरळ सांगून टाकलं, अरे ते असं नको करू, तू असं कर, तू माझ्याकडे येऊन राहा. हे मला सुरेश बुवांनी सांगितलं. मुद्दाम तुम्हाला सांगतो की आयुष्यात घडलेली गोष्ट आहे माझ्या.